चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए। म्हातारा शेकोटीला आला, म्हाताऱ्याची म्हातारी शेकोटीला आली, म्हाताऱ्याची म्हातारी शेकोटीला आली। मुँह देखो, ये देख इसका मुँह देखो बारिश में। दूधसागर वाटरफॉल। पण जे काही चालतोय त्याची माहिती देतील तो स्टे ट्यून विथ अस। आता स्टार्ट कर, कंट्री एडिट कर। काय पडली एडिट कर, चालू कर। सो गाईज, आपण आज दूधसागर वॉटरफॉल ट्रेक करतोय। सो हा टोटल ट्रेक असणार आहे 22 किलोमीटरचा। 11 किलोमीटर आम्ही चालणार आहोत। यामध्ये 4 किलोमीटर आपल्याला ट्रॅकवरून चालायचं आहे आणि जसं की तुम्ही बघताय आम्ही जंगल रूटने आता चालतोय। आता हा पूर्ण जो प्रवास असणार तो जवळपास 6 ते 7 किलोमीटरचा असणार आहे। आणि आता आम्ही चाललोय सोनैलिम गावामध्ये, जिथे आपला ब्रेकफास्ट आहे। ब्रेकफास्ट करून आम्ही जाणार आहोत दूधसागर वॉटरफॉलच्या खाली। ठीक आहे, सो सगळे हॅपी पार्टिसिपेंट्स कम ऑन।